वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन हे ब दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असून येथे पर्यटकांची नेहमीच वर्दळ असते. परंतु येथील अतिक्रमणांमुळे रस्ते अरुंद झाल्याने रहदारीस अडथळा निर्माण झाला होता. यामुळे अतिक्रमण काढले जाऊन रस्ते मोकळे व्हावेत याकरता माजी जिल्हा परिषद सदस्य मोहम्मद इमदाद यांनी एक जनहित याचिका दाखल केली होती. त्यानुसार उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर प्रत्यक्ष अतिक्रमण काढायला सुरुवात झाली असून याबाबत आज याचिका करते वाशिमचे माजी जिल्हा परिषद सदस्य मोहम्मद इमदाद यांनी समाज न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया. न्याय मिळाला पहिल्यांदा आपण ते पूर्तुगर्न केलं पण इथे काही समाधान झाला नाही. मंत्री लोकांना पत्र गित्र दिले परंतु त्याच्यावर कोणती कारवाई झाली नाही. त्यामुळे आपल्याला न्यायाकडे धाव घ्यायला लागली. न्यायाकडे धाव घेतल्यानंतर आपल्याला न्याय मिळाला. परंतु आता ते ग्रामपंचायत आणि कलेक्टरकडे काढण्याचा आदेश होते. कलेक्टरने ते पालन नाही केलं होते त्यामुळे कोर्ट ऑफ कंडम केला. कोर्ट ऑफ कंडमच्या भीतीमुळे आता ते काढा लागले. कोणावर अन्याय होत नाही असं होत नाही ना पण नाही नाही कोणावर अन्याय नाही. आता सरकारची जी जागा आहे ते झोपडपट्ट्या झोपडपट्ट्याचा नाही काढला. फक्त विकास आराखडा तयार करायचा म्हणून त्या दृष्टीतून ते रस्त्याचीच काढा लागले. फक्त ते सचिवालयाचा काढला. ते सचिवालय त्या ताब्यात होत समजा ते नाही ते थोडासा हे झाला. पण ते सचिवालय त्याचे पेमेंट नाही दिल्यामुळे त्यांना त्याच्यावर हे केला होता तर ते काढला. तर एकंदरीत जी ग्रामपंचायतीने आता ही अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे त्याबाबत तुम्ही समाधानी आहात का? सध्या चालू झाला. दोनच दिवस झाले. आता पूर्ण गावातले त्यांना काढले तर ते समजेल आपल्याला. आता दोन दिवसात काय समजणार आपल्याला. म्हणजे एकंदरीत ती कारवाई सुरू झाल्याचं एक तुम्हाला समाधान आहे म्हणायचं. ते चालू झाला तर त्याले आपलं समाधान आहे. परंतु त्यांना कोणावर अन्याय नाही केला पाहिजे आणि सगळ्याचा काढला पाहिजे. जे नियमानुसार बसते काढला तर सगळ्याचा काढला पाहिजे. नाही तर जे रोडावर आहे तितकंच काढला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद या माहितीबद्दल. शिरपूर जैन येथील मागील 17 वर्षापासून असलेले सचिवालयाचे अतिक्रमण काढण्यात आले असून ग्रामपंचायतीची संरक्षक भिंत प्रवासी निवारा यासह रहदारीस अडथळा ठरलेली अनेक पक्की अतिक्रमणे काढण्यात आली. तर आम्ही विकासाच्या मुद्द्यावर काम करीत असून अतिक्रमण हटाव मोहीम ही सुरूच राहणार असल्याचे क्रांती पॅनल प्रमुख अशोकराव अंभोरे यांनी समाज शिंदेशी बोलताना सांगितले. शिरपूर जैन येथील अतिक्रमण मोहीम दिनांक 7/9/2018 रोजी 1 वाजतापासून दुपारी चालू झालेली आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या आदेशानुसार शिरपूरमध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम ही शिरपूर ग्रामपंचायत पोलीस प्रशासन तहसीलदार भूमी अभिलेखवाले हे सर्व मिळून पूर्ण गावातील अतिक्रमण काढण्याची आजची तारीख निश्चित केलेली होती. आणि त्या तारखेपासून आजच्या तारखेपासून अतिक्रमण हे सर्व लोकांचं काढलं जात आहे. तरी जनतेत आम्ही आवाहन करतो अतिक्रमण मोहीम तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यात याव जेणेकरून नुकसान होणार नाही. अजूनही 8 ते 10 दिवस ही कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती तसेच आणखी 750 आसपास पक्की घरे अतिक्रमणात असून शिरपूर जैन मध्ये हे अतिक्रमण सुद्धा पाडण्यात येणार आहे. आज मंगळवारी येथील मुस्लिम समाज कब्रस्तान जवळील अतिक्रमण काढण्यास सुरू झाले असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी अरुण इंगळे यांनी दिली आहे. दिली ही चुकीची आहे. त्याच्यामुळे ते दोन्हीकडेही न्याय प्रविष्ट आहे. त्याच्यामुळे सवलती देण्याचा काही प्रश्नच नाही. कोर्टा आल्यास आपण सवलती देण्याचं काही कारणच नाही. आणि आज जर त्याची 685 जागा नमुना 8 वर आहे आणि तेवढंच त्याचं बांधकाम असेल तर आज रोजी तरी त्याला आम्ही काही करू शकत नाही. जेव्हा भूमी अभिलेख वाले म्हणतील हे चुकीचं आहे तेव्हा ग्रामपंचायत कारवाई करेल. पहिला नंबर कोठारी कोर्टात गेले, कब्रस्तानवाले कोर्टात गेले, हे दूध साहेब कोर्टात गेले, आणखी चौथीच कोणाची तरी ऑर्डर मिळायचे तो पाठीमागे. कारवाई उशीर करून लोकांना कोर्टात जायला वेळ तर नाही दिला. लय मोठा आपण काय लोकांचा आरोप तुमच्यावर होऊन राहिला. 6 म्हणजे 7 तारखेला आपण कारवाई सुरू केली. 8 ते काय म्हणजे पोळा आणि सेकंड सॅटरडे आल्यामुळे काळे साहेबाची तयारी नव्हती ते म्हणून मी सुट्टीच्या दिवसात काम करत नाही.
म्हणजे सेकंड सॅटरडे असल्यामुळे सुट्टीच्या दिवसात काम करत नाही. आणि एक पोळा आला, आता पोळा आता सगळ्या शेतकऱ्याचा असं नाही, बैल असतात तिथं शक्यच नाही. त्याच्यानंतर आपण लगेच चालू. प्रतिनिधी गोपाळ वाढे, समाजशील न्यूज, शिरपूर जैन, वाशिम.